आजची आपली दुनिया विज्ञान आणि विज्ञानाच्या चमत्कारांनी भरून आहे, परंतु काय आपण जाणता की हे सर्व कशामुळे शक्य झाले आहे? आपल्या पृथ्वीवर मानव जन्माला येतो आणि मृत्यूही पावतो, पण यापैकी काही असे असतात जे लोकांच्या मनात वर्षानुवर्ष जिवंत राहतात। असे महान व्यक्ती इतिहासाच्या पानावर जिवंत राहतात। हे असे व्यक्तिमत्व असतात जे विज्ञानाच्या अशक्य गोष्टी शक्य करून दाखवतात। असे लोक नैसर्गिक नियमांना समजून घेऊन पुढे जात राहतात आणि विकासाचे बंद रस्ते खुले करून देतात। आज आपण अशाच एका महान व्यक्तीची माहिती आपण पाहूया, ज्यांनी निसर्गाच्या नियमांना समजून घेऊन मानवी विकासामध्ये मोठे योगदान दिले व सर्व दुनियाचा नकाशाच बदलून टाकला। या महान शास्त्रज्ञाचे नाव आहे निकोला टेस्ला, एक असा वैज्ञानिक ज्याच्या कामामुळे विज्ञान जगतात एक खळबळ माजवली। 19व्या शतकातील महान शास्त्रज्ञापैकी असलेले निकोला टेस्ला यांनी आपले पूर्ण जीवन विज्ञानाला समर्पित केले। ते एक भौतिकशास्त्रज्ञ, मेकॅनिकल इंजिनियर, इलेक्ट्रिकल इंजिनियर तसेच भविष्यवादीसुद्धा होते। निकोला लहानपणापासूनच प्रतिभावंत होते। त्यांची बुद्धी अत्यंत तल्लख होती। लहानपणापासूनच त्यांना निसर्गाची आवड होती आणि ते विज्ञान व विज्ञानाच्या रहस्याविषयी सतत विचार करत असत। निकोला यांना नवनवीन प्रयोग करण्याची प्रेरणा त्यांच्या आईपासून मिळायची। त्यांच्या आईने रिकाम्या वेळेत छोटे छोटे उपकरण बनवत असत। निकोला लहानपणापासूनच तल्लख बुद्धिमान होते। गणिताची उदाहरणे ते कागद पेनचा वापर न करता सोडवत असत। एवढंच नाही तर ते ॲडव्हान्स कॅल्क्युलेशनसुद्धा क्षणामध्ये सोडवत असत। त्यांच्या शिक्षकांना वाटायचं की निकोला यांच्याकडे कोणती तरी दैवी शक्ती आहे। निकोला यांच्या कालखंडामध्ये शालेय शिक्षण संपल्यानंतर दोनच मार्ग असायचे, एक ते धार्मिक गुरु बनणे किंवा सैनिक भरती होऊन देशसेवा करणे। पण निकोला हे एका वेगळ्याच दुनियेचे स्वप्न पाहत होते, एक अशी दुनिया जी रहस्यांनी भरलेली आहे, ती म्हणजे विज्ञानाची दुनिया। असं सांगितलं जातं की निकोलाचे शालेय शिक्षण संपल्यानंतर त्यांच्या वडिलांनी त्यांना धार्मिक गुरु किंवा पादरी बनण्यास सांगितले होते, पण त्यांनी ते अमान्य केलं व सांगितलं की त्यांना पुढे शिकायचं आहे। निकोलाची आवड पाहून त्यांच्या वडिलांनी त्यांचं ॲडमिशन 1875 साली ऑस्ट्रियाच्या एका पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये केलं, जेथे त्यांनी पुढे शिक्षण चालू ठेवले। टेस्ला यांना नवनवीन संशोधन करण्यात खूप रुची होती, पण यासाठी त्यांची आर्थिक स्थिती फारच बिकट होती। याच काळात त्यांना 1881 एका टेलिग्राम कंपनीमध्ये नोकरी मिळाली, जेथे त्यांनी कम्युनिकेशन साधनामध्ये खूप सुधार आणला आणि टेलिफोन ॲम्प्लिफायरचे रूपच बदलले, पण त्यांना हे पेटंट करणे शक्य झाले नाही। असं सांगितलं जातं की निकोला टेस्ला यांची स्मरणशक्ती फोटोग्राफिक होती। ते जे संशोधन करत ते कागदावर डिझाईन तयार न करताच पूर्ण करत। टेस्ला नेहमी म्हणायचे की त्यांचा संपर्क एलियनसारख्या बाह्य जीवांशी होतो आणि त्यांनी टाईम ट्रॅव्हलसुद्धा केले आहे, जेथे त्यांनी वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ एकाच वेळी जगले आहेत। ही गोष्ट त्यांनी त्यांच्या माय इन्व्हेन्शन या पुस्तकातसुद्धा नमूद केले आहे। त्यांच्या या हुशारीमुळेच त्यांना 1882 थॉमस एडिसनच्या युनिटमध्ये नोकरी मिळाली। यानंतर त्यांची बदली 1884 अमेरिका युनिटमध्ये झाली। टेस्ला यांनी एडिसनच्या संशोधनात खूप मोठे योगदान दिले, पण एक दिवस असा आला की थॉमस एडिसन आणि टेस्ला यांच्यामध्ये इलेक्ट्रिक वॉर सुरू झाली। एडिसनची कंपनी सोडल्यानंतर त्यांनी त्यांची एक स्वतःची कंपनी सुरू केली, त्यात त्यांनी AC प्रणाली आणून जगात जे नशीबच बदलून टाकले। AC सिस्टममुळे दूरवर आणि स्वस्त वीज पुरवठा करणे शक्य होते। आज जगाच्या प्रत्येक घराघरात वीज पुरवठा करण्यासाठी AC सिस्टमचा वापर केला जातो। संशोधन जणू टेस्ला यांच्या नसानसात भिनलेला होता। आपल्या अद्भुत कल्पनाशक्ती व बुद्धिमत्तेच्या जोरावर टेस्ला यांनी असे संशोधन केले ज्यामुळे विज्ञान जगतात खळबळ माजली, ज्यापैकी आजही कार्यरत आहेत व काही संशोधने इतिहासाच्या पानामधून गायब झाली। टेस्ला यांना 8 भाषा अवगत होत्या। ते जे विचार करत ते त्यांच्या काळापेक्षा 10 वर्ष पुढे विचार करायचे। त्यांचे काही आविष्कार असे होते की ते आज असते तर आज जगाच्या नकाशा वेगळा दिसला असता। सर्वात आधी टेस्ला यांनी चकती चुंबकीय क्षेत्राचा शोध लावला। त्यांचा एक असा आविष्कार जो आजही जगाला प्रकाशित करतो तो म्हणजे इलेक्ट्रिक मोटरची निर्मिती। टेस्ला यांच्या AC करंटच्या पूर्वी अमेरिकेत एडिसनच्या DC करंटचा सप्लाय होत होता, परंतु DC करंट सप्लायमध्ये खूप मर्यादा होत्या, ज्या टेस्ला यांनी दूर केल्या व AC सप्लाय लागू केले। अमेरिकेत आल्यावर टेस्लाने 1891 टेस्ला कॉईलची निर्मिती केली।
टेस्ला कॉइल एक प्रकारची इलेक्ट्रिक सर्किट असते ज्यामध्ये कमी विद्युतधारा व हाय व्होल्टेजची निर्मिती केली जाते. आज रेडिओ, टीव्ही आणि अशा अनेक साधनांमध्ये टेस्ला कॉइलचा उपयोग केला जातो. यानंतर टेस्लांनी 1895 रेडिओ संचार तंत्रज्ञानाचा शोध लावला. असं म्हणतात की टेस्ला यांनी रेडिओ संचार तंत्रज्ञानावर काम पूर्ण केले तेव्हाच 1895 त्यांच्या प्रयोगशाळेस आग लागली, त्यामुळे त्यांना पेटंट करता आले नाही. आणि यानंतर त्यांचे पेटंट एका इटालियन शास्त्रज्ञ मार्कोनी यांना मिळाले. पण टेस्ला यांच्या मृत्यूनंतर अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाने मार्कोनीच्या पेटंटला अमान्य केले आणि पेटंट टेस्ला यांना मिळाले. पण हे पाहण्यासाठी टेस्ला या जगात नव्हते. 1896 निकोला यांनी हायड्रो पॉवर स्टेशन उभारले. या प्रकल्पाला पूर्ण होण्यासाठी जवळपास 3 वर्ष लागली आणि 16 नोव्हेंबर 1896 पहिल्यांदाच्या प्रोजेक्टला मधून जवळपासच्या वस्त्यांमध्ये लाईटची सप्लाय सुरू झाली. टेस्लांच्या या शोधामुळे वैज्ञानिक खूप अचंबित झाले. यापूर्वी सन 1893 एक नवीन संशोधन केले होते ज्यामुळे लोक त्यांना एक पागल वैज्ञानिक म्हणून संबोधू लागले. हे संशोधन होते भूकंप ऑसिलेटर. हे एका प्रकारचे इलेक्ट्रिसिटी जनरेटर होते जे अतिवेगाने विद्युतधारा निर्माण करत असे. एकदा टेस्ला हे या उपकरणावर प्रयोग करत असताना, या उपकरणाची शक्ती वाढवत असताना त्यांच्या जवळपासच्या एरियामध्ये भूकंप जाणवला. त्यानंतर त्यांना समजले की त्यांनी एक अशी मशीन बनवली आहे की जी भूकंप निर्माण करू शकते. ही मशीन मानवतेला घातक ठरू शकते म्हणून ती मशीन त्यांनी नष्ट केली. यानंतर त्यांनी 1898 खेळण्याच्या आकाराएवढे एक नाव बनवली जे रिमोट कंट्रोलवर चालायची. ही नाव त्या काळापेक्षा खूप पुढची होती. या नावीला रिमोटने चालताना पाहून लोकांना खूप आश्चर्य झाले आणि त्यांना वाटायचे की नावेमध्ये कोणता तरी प्रशिक्षित प्राणी असेल जो नाव चालवतो आहे. पण हाच तो शोध होता जो आज प्रमुख 3 तंत्रज्ञानात होतो, तो म्हणजे रोबोट, मिसाईल आणि रिमोट कंट्रोल. हे 3ही शोध त्यांनी एकाच प्रयोगातून पूर्ण केले. त्यानंतर 1901 त्यांनी जो शोध लावला होता तो जर आज असता तर आज आपण 100 वर्ष पुढे असतो. हा शोध होता वायरलेस विद्युतधारेचा. यामध्ये निकोला एका गुंबजासारख्या टॉवरवर काम करत होते ज्यामध्ये रेडिओ ट्रान्समिशनद्वारा पूर्ण शहरात वीज पुरवठा होईल. आणि त्यासाठी त्यांनी त्यावेळेच्या न्यूयॉर्कमधील श्रीमंत उद्योजक JP Morgan यांना भांडवल गुंतवण्यास सांगितले. सुरुवातीला JP Morgan यांनी भांडवल गुंतवले, परंतु जेव्हा मॉर्गनला हे समजले की या प्रकल्पामधून टेस्ला पूर्ण शहराला मोफत वीज देण्याचे स्वप्न बघत आहेत, तेव्हा त्यांनी गुंतवणूक बंद केली. आणि मग टेस्लांची आर्थिक परिस्थितीमुळे हा प्रोजेक्ट त्यांना बंद करावा लागला. आणि 1918 मॉर्गन यांनी हे टावर पूर्णपणे नष्ट करून टाकले. टेस्ला यांच्या या शोधांचा मुख्य आधार त्यांची कल्पनाशक्ती होती आणि त्यामुळेच त्यांनी 1934 डेथ बीम या प्रोजेक्टवर काम करण्यास सुरुवात केली. हा शोधसुद्धा खूप आधुनिक सिद्ध होतो जर तो पूर्ण झाला असता. पण हा पूर्ण झाला असता तर आपली दुनिया सायफाय जशी असते, ही एक अशी मशीन होती जी 250 मैल दूरून दुश्मनांचे 10,000 विमाने एकाच वेळी नष्ट करू शकली असती. पण हा सुद्धा प्रोजेक्ट पैशाअभावी पूर्ण झाला नाही. टेस्लाचे पहिले इन्व्हेस्टर JP Morgan यांनी या प्रोजेक्टला फंडिंग दिलीच नाही. मात्र सोव्हिएत संघ सरकारकडून टेस्ला यांना $25,000 चेक दिला होता, परंतु हे भांडवल खूप कमी होते आणि हा शोध पूर्ण झाला नाही. आपल्या वयाच्या शेवटच्या काही वर्षांमध्ये टेस्ला विचारांचा कॅमेरा यावर काम करत होते. हा एक असा कॅमेरा होता जो मानवाच्या डोक्यातील विचारांना डिकोड करून फोटोमध्ये रूपांतरित करू शकला असता. त्याला त्यांनी थॉट कॅमेरा असे नाव दिले होते. पण हा प्रोजेक्टसुद्धा त्यांना पूर्ण करता आला नाही. टेस्ला यांचा शोध आइन्स्टाईन, एडिसन यांच्या शोधापेक्षा काही कमी नव्हते. परंतु टेस्ला एक व्यापारी नसून फक्त विज्ञानातून विकास यासाठीच काम करत होते. त्यामुळेच कदाचित ते आयुष्यभर आर्थिक अडचणीत राहिले आणि 7 जानेवारी 1943 86व्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. असं सांगितलं जातं की टेस्ला आयुष्यभर फक्त विज्ञानासाठीच जगले.
आपल्या आयुष्याच्या शेवटच्या काही वर्षात त्यांचे काही प्रयोग अयशस्वीसुद्धा ठरले आणि काही वैज्ञानिक टेस्लांचेच शोध पेटंट करून प्रसिद्धी मिळवत होते, ज्यामुळे शेवटी ते डिप्रेशनमध्ये गेले. टेस्ला यांनी त्या काळी हजारो पुस्तके वाचली होती. आपल्या वैज्ञानिक जीवनामध्ये टेस्ला यांनी उडती तबकडी आणि एअरशिप्स यासारख्या प्रोजेक्टवर सुद्धा काम केले, परंतु लोकांनी यावर सुद्धा चुकीचे मत मांडले. लोक त्यांना एक सनकी वैज्ञानिक म्हणून संबोधू लागले. तसे पाहिले तर टेस्ला यांना त्यांच्या संशोधनाचे श्रेय कधी मिळालेच नाही. त्यांच्या प्रयोगांना दुर्लक्षित केले गेले, पण विज्ञान जगतात त्यांना खूप समान सन्मान मिळाला होता. टेस्ला यांच्या 75व्या जन्मदिवसानिमित्त टाइम्स मॅगझिनने कवर पेजवर जागा देऊन सन्मान केला. टेस्ला यांना आजच्या आधुनिक दुनियेतील वायफायचा जनक मानले जाते. त्यांनी केलेल्या संशोधनाला टेस्लांचे संशोधन जरी म्हणत नसले तरी मानवतेसाठी ते सदैव ऋणी असतील.